आज आपण सगळ्यांचं फेवरेट वांग्याचं भरीत बघतो आहे मालवणी स्टाईलमध्ये। वांग्याचं भरीत प्रत्येक ठिकाणी घाटावर, देशावर, विदर्भात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकाराने बनवलं जातं आणि प्रत्येक ठिकाणी त्याची वेगवेगळी अप्रतिम एक चव येते, कारण वांग्यातच मुळात एक छान चव आहे। असे फार क्वचित लोक मिळतील ज्यांना वांग्यात भरलेलं वांग आवडत नाही। तर आज आपण मालवणी पद्धतीचं बघतो आहोत की मालवणी पद्धतीत भरलेलं वांग कसं बनवतात। आता या भरलेल्या वांग्यामध्ये सुका जवळा घालूनही भरलेलं वांग बनवतात, ते आपण नंतर बघूया। आज आपण सिंपल मालवणी पद्धतीतलं बघूया। एकीकडे मी अर्धा कांदा कमी तेल थोडंसं घालून असं लालसर भाजून घेतला आहे बारीक चिरून। तो आपण जो मसाला बनवणार आहोत त्या मसाल्यामध्ये हा असा अख्खा कांदा म्हणजे दाताखाली खाताना त्याची अप्रतिम चव लालसर असा भाजून घेतलाय, तो आता काढून घेऊया आणि आपण मसाल्याची तयारी करूया। कांदा काढून घेतला तर त्याच तेलात आपण हा अर्धा कांदा आहे वाटण करण्यासाठी। सिंपल आपलं मालवणी वाटण असतं तसं कांदा, खोबरा, आलं लसूण, खोबरे आणि आलं लसूण। तुम्हाला हवं तर सुकं खोबरंही वापरू शकता, मी ओलं वापरते। आता हे कांदा हा लाल होईपर्यंत परतायचा। त्याच्यामध्ये आपण परतताना लसूण घालणार आहोत। लसूण सालीसकटच वापरायचे आहे, सालीमध्ये त्याच्या चांगले अँटीबायोटिक तेल असतं, ते फुकट जाऊ नये म्हणून शक्यतो जिथे जिथे लसूण तुम्हाला सालीसकट वापरता येईल तिथे वापरा। तर साधारण 5-6-7 पाकळ्या मी लसणीच्या घेतल्यात, अर्धा इंच आलं। आता हे लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचं। कांदा चांगला लाल झालाय। मी 4 वांग्यांसाठी अर्धा कांदा वाटण करते आणि जेवढं लागेल तेवढंच घेणार आहे। उरलेलं मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, ते दुसऱ्या वेळी आपल्याला कोणत्याही उसळीमध्ये वापरता येणार। खोबरं अर्धी कवड घेतली आहे, तुम्हाला कमी हवं तर कमीही घेऊ शकता। काही जण सफेद तिळही घेतात त्याच्यात भाजताना। सुकं खोबरं हवं तर सुकं खोबरंही घेऊ शकता किंवा अर्ध ओलं खोबरं अर्ध सुकं खोबरं मिक्सही घेऊ शकता। तसं जे म्हटलं ना मी, प्रत्येक ठिकाणी ह्याच्या वेगवेगळ्या भरलेल्या वांग्याच्या पद्धती आहेत, वेगवेगळ्या प्रकारे करतात। आपण दरवेळी असं वेगळा प्रकार बघणारच आहोत। तुम्हाला कोणता वेगळा प्रकार येत असेल तर तोही तुम्ही बनवून ग्रुपवरती टाकू शकता। आता हे आपण खोबरं लाल होईपर्यंत भाजून घेऊया। आता हे सगळं भाजून मी मिक्सरला वाटून ह्याची पेस्ट करून घेणार आहे, वाटण तयार करून घेणार आहे। वाटण वाटताना त्याच्यात भरपूर पाणी नाही घालायचं आहे, जेवढं सुकं वाटून घेता येईल तेवढं सुकं वाटून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये मी 1 चमचा आपला मालवणी मसाला, तुमच्याकडे नसेल तर साधं लाल तिखट घातलं तरी चालेल, आणि आपला जो होममेड मी गरम मसाला दाखवलेला आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते आहे परत एकदा, तुम्हाला बघायचं असेल तर। तो मी 1/2 टीस्पून गरम मसाला होममेड त्याची मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि परत हवा तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकते आहे, तुम्ही परत बघू शकता। म्हणजे मी गरम मसाला भाजताना अख्खे मसाले परत वापरले नाही आहेत। प्रत्येक वेळी मग व्हिडिओ मोठा होतो आणि ते छोटं दाखवत बसायला लागतं। काही नाही, सेम जे आपण गरम मसाला मी बनवला जे वापरले ते तुम्ही थोडे वाटणात घालूनही वाटण बनवू शकता, पण अशी पावडर करून बनवली की आयत्या वेळी हे असं बरं पडतं, पटापट होऊन जातं, वेळ फुकट जात नाही। आता ह्याला आपण थोडं मीठ घालूया ह्याच्यामध्ये थोडंसं। नंतर आपण हे बनवताना भरिताचं जे सारण बनवणार आहोत त्याच्यात परत चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत। आता हे मी थोडं पाणी घालून अगदी थोडं घट्ट असं वाटून घेणार आहे। वाटण रेडी केलं आहे मी, सुकं थोडंसं जाडसरच ठेवलं आहे। आणि आता त्याच्यात मी कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे, फोडणीत नाही वापरत आहे। शक्यतो पत्ता फोडणीत वापरण्यापेक्षा कच्चा असा टाकत जा, त्याचं महत्त्व पण वाढतं आणि त्याच्यातले हे कढीपत्ता फोडणीत जळाल्यामुळे तो खाल्ला जात नाही, काढून फेकतात आणि त्याच्यातले जे काय तत्व आहेत ते नाहीशी होतात। शक्यतो कच्चा असा, आणि हा खाल्ला जातो, कळतही नाही। आणि कच्च्या पत्त्याचा एक दाताखाली आला की एक अरोमा पण, चव पण छान लागते। कोथिंबीर घातली, कोथिंबीर तुम्ही आवडीनुसार तुम्हाला कशी हवी तशी घालू शकता। शेंगदाण्याचा कूट साधारण 1 मोठा टेबलस्पून घेतला आहे, हा सुद्धा आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता। मी कारळं घेतली आहेत, तीळ म्हणजे जे खाण्याचे त्याला तीळ म्हणतात काही जण, काळे तीळ। कारळं म्हणजे सूर्यफुलाचे जे तीळ हे असतात, बिया असतात
त्याला कारळं म्हणतात, त्याचा कूट करून घेतला आहे. हा करून मी फ्रीजमध्येच ठेवते, थोडासा भाजायचा आणि मिक्सरला लावून फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे तो भरीत किंवा सुक्या भाज्यांमध्ये वरून टाकला तर एक छान चव येते त्याची. आणि काही जण गोडा मसाला पण वापरतात, तर मी वापरत नाही आहे, कारण ऑलरेडी गरम मसाला पावडर आणि नंतर मी किचन किंग मसाला पण ह्याच्यामध्ये रस्सा करताना टाकणार आहे. तर खूप मसाले आणि फ्लेवर नको म्हणून मी गोडा मसाला अवॉइड करते. दुसऱ्या ह्याच्यामध्ये चिंच पण टाकतात, गूळ पण टाकतात, तर मी गूळ लास्टला वांगं चांगलं शिजलं की थोडंसं गूळ चवीपुरतं टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि चिंच एवढ्यासाठी नाही टाकत आहे, चिंच आधीच जर टाकली तर वांगं शिजत नाही, कधी वांगं दडदडीत राहतं, म्हणून मी चिंच अवॉइड करते. चिंचेच्या जागेवर मी टोमॅटो वापरते. तुम्ही थोडं हवं तर रस्सा शिजल्यानंतर चिंचेचं पाणी गुळाबरोबरनं घालू शकता. म्हणजे चिंच गुळ भिजत घालून त्याचं पाणी बनवून वरती रश्श्यावरती टाकू शकता. तर आता मी पॅन एकीकडे गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेते. तेल पण वांग्याचं भरीत आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल नाही चालत, बऱ्यापैकी तेल लागतं, कारण ते तुम्ही जेवढं तेलात शिजवाल, तेल वांगं म्हणून एक प्रकार आहे, अर्थात त्याची मसाल्याची रेसिपी वेगळी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. त्याचं कारणच असं आहे की तेलामध्येच वांग्याची चव एक इन्हॅन्स होते. पाण्यात शिजवून ते पचपचीत असं मिचूळ होतं आणि तेलात शिजवलं की एक चव चांगली लागते. त्यामुळे वांग्याच्या भरीतला म्हणजे भरलेल्या वांग्याला तेल थोडं जास्तच लागतं. आता आपण ह्याच्यामध्ये मी फोडणीत परत कांदा नाही वापरत आहे, कारण ऑलरेडी मी मसाल्यामध्ये कांदा तळून तो वापरला आहे, भाजताना पण वापरला आहे. तर तुम्हाला थोडासा हवा तर फोडणीमध्ये तुम्ही कांदा वापरू शकता. मी अर्धा चमचा जिरं घातलं आहे. एक बटाटी त्याचे मी काप करून घेतले उभे, कारण वांगं अख्खं भरलेलं टाकतं, त्यामुळे बटाटी पण त्याच्याच आकाराची असेल तर ते दिसायला चांगलं दिसतं. आता हे बारीक गॅसवर असंच ठेवायचं आणि आता आपण वांग्याचा मसाला रेडी करून वांग्यात भरून घेऊ. हा मसाला तयार झाला, हा चांगला मिक्स करायचा. ह्याच्यामध्ये मीठ राहिलं आहे टाकायचं, परत आपण ऑलरेडी टाकलेलं आहे वाटताना, परत चवीनुसार थोडं मीठ टाकायचं, थोडं शिल्लक ठेवूया, नंतर आपण ते ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. तुम्ही मिठाचा अंदाज चव घेऊन बघा आधी आणि नंतर मिठाचा अंदाज घ्या. आता आपण हा मसाला एकजीव करून वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता आपला तळलेला कांदा राहिला आहे घालायचा, तळून पहिलाच दाखवलेला मी, तळून बाजूला ठेवलेला, तो दाताखाली आल्यावर एकदम चविष्ट लागतो. आणि सगळं मिक्स करून आपण आता हे वांग्यात भरून घेऊ. चांगला दाबून भरून घ्यायचं वांगं. त्याच्यातच सुका जोवळा तुम्ही घालू शकता, सेम पद्धत आहे. आपण ते सुद्धा नंतर बघूया. त्याला खूप मोठी वांगी शक्यतो घेऊ नका, कारण मोठी वांगी कधी ना आतून शिजत नाही, दडदडीत राहतात. त्यामुळे मिडियम आकाराची शक्यतो वांगी घ्या. आता लॉकडाऊनमुळे बऱ्यापैकी असं मिळत नाही आहे, मिळतही आहे मिळतही नाही आहे, महाग आहे. तर त्यामुळे जे आपल्याला पाहिजे तसं मिळेलच असं नाही, पण जे मिळेल त्याच्यात बनवायला तयारी ठेवा, बनवायची, छान बनतं आणि चवही छान लागते. वेगळे ह्याच टायमिंगमध्ये तुम्हाला वेळ आहे वेगळं शिकायला, एक्सपेरिमेंट करायला. जे काय सामान मिळेल त्याच्यामध्ये तुम्ही वेगळं बनवा, शिका आणि ग्रुपवर टाका. काही आपण धुवून घेतले, थोडा मसाला शिल्लक ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यात किचन किंग मसाला टाकून त्याचं थोडंसं ग्रेव्हीसारखं मिक्सर जे वाटलेलं आहे तोडून ते पाणी घालून ते मी त्याच्यामध्ये नंतर मी ॲड करणार. आता आपण हे बटाटे बाजूला करू, बटाटे त्याच्याबरोबर शिजत राहतील. वांगे टाकून घेऊया, थोडं हवं तर कदाचित तेल मला टाकावं लागेल. आता आपण टोमॅटो पण त्याच्याबरोबर सगळं जे काही तुम्हाला याच्यात टाकायचं असेल ते टाकून घ्या. बरेच जण कैरी पण टाकतात कच्ची, पण ती सुरुवातीला नाही, नंतर एक वाफ येऊन हे जेव्हा शिजेल त्याच्यानंतर जे काय आंबट आहे ते तुम्ही टाका. आता आपण बारीक गॅसवर झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ.
वांग होते, एक वाफ येते, तोपर्यंत आपण उरलेल्या मसाल्यात किचन किंग मसाला 1/2 टेबलस्पून आणि मिक्सर आपलं जे वाटण वाटलं होतं त्याच्यातच थोडं पाणी घेऊन ते आपण पेस्ट अशी तयार करून घेऊ. आता किचन किंग मसाला तुमच्याकडे नसेल तर काही गरज नाही वापरायची. जे काय वाटण आहे ते पाणी घालून थोडं पातळ करून ते त्याच्यात तुम्ही टाकू शकता किंवा ह्या पाण्यातही थोडं गूळ घातलं, चिंच घातलं तरी चालतं, पण मी टाकत नाही आहे. मी लास्टला थोडासा गुळाचा खडा एक टाकेन पूर्ण वांग शिजल्यानंतर. आता ह्याची मी चांगलं हे बघा मिक्स करून घेऊया आणि नंतर साधारण 1 ते 2 मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये हे टाकणार आहे. म्हणजे ह्या पाण्यामध्ये ते अजून शिजेल आणि त्याची एक छान ग्रेव्ही. थोडंसं हलवून घेऊया आपण, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली. वांग एका बाजूने शिजलं म्हणजे शिजत आलं. खूप हलवत बसायचं ना, नाही तर मग ते कुस्करून आहे ना सगळं ते हे एक मिक्स होणार. मग भरलेल्या वांग्याची मजा राहणार नाही. त्यामुळे थोडं हळू नाजूक हाताने हलवत राहा. आता आपण जे ग्रेव्ही बनवली आहे ती टाकून घेऊया. हे थोडंसं मी हे घेऊन पाणी टाकते त्याच्यामध्ये. पाणी टाकले. आता ह्याला आपण झाकण लावून आता एक चांगलं 5 मिनिटं चांगलं त्याला म्हणजे वांग शिजेपर्यंत, तुमचं कसं कोणत्या टायमिंगला शिजतं त्याप्रमाणे आपण झाकण लावून बारीक गॅसवर वाफेवर शिजवून घेणार आहोत. एक 5-1 मिनिटं बारीक गॅस ठेवायचा आणि शिजवून घ्यायचं. भरलेलं वांग तयार आहे बघा. थिक अशी ग्रेव्ही तयार झाली आपल्या किचन किंग मसाल्याने. तुम्ही तो थोडा जास्त हवा तर तरी पण टाकला तरी चालेल, पण ऑलरेडी आपण गरम मसाला टाकला असल्यामुळे मी थोडा टाकला, कारण त्यातही गरम मसाले आहेत. गूळ मी टाकते थोडंसं चवीसाठी. आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. फक्त आता जस्ट वरती खालती असं एक हे करून घ्या. वांग चांगलं शिजलं की सॉफ्ट होतं आणि वांग्याचं भरीत खाण्यासाठी, भरलेलं वांग खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही ग्रेव्ही अजून पातळ हवी असेल तर थोडी पातळ केली तरी चालेल. भरलेलं वांग खाण्यासाठी तयार आहे.